आज जेवणामध्ये ना खूप छान मेनू आहे, श्रीच्या आवडीचा आहे. आतापर्यंत एवढं डिगभर बांधले, मला थोडं शूट घ्यायला मदत करा. शेवटी मी हे बघा हे घेतलं आणि आता आलेत मध्ये हो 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 करत. लहानपणी त्याला पायात पैंजण होतं, त्याच्या चुम करत पळायचं म्हणतो. खास का घातलं होतं, तो कुठं गेलाय ते लक्षात घ्या. रमजानातलं स्पेशल असं हे काय आहे आई? परत मला असं व्हायला कोल्हापूरमध्ये तिथं सवय लागली आठवणी. वाटायचं 5 वाजता, सोबत तर कोण नाही. सोबत तर कोण. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. सकाळची वेळ आहे आणि स्वयंपाक पाणी भाऊंचं जेवण वगैरे चाललंय. सकाळचा म्हणजे शूट घेतलेलं नाही मी, कारण सकाळी खूप गडबड असते. चहा, त्यानंतरचा स्वयंपाक आणि नाश्ता नसतो मी, जसं या अगोदर सांगितलं. तर आता कपडे धुवायचे आहेत आणि त्यासोबतच थोडंसं क्लिनिंग करावं म्हणते आज, कारण की आल्यापासून क्लिनिंग वगैरे काही घेतलेलं नव्हतं, केलंच नव्हतं मी. सो या रूममध्ये आता परत पोते वगैरे ठेवले, त्यामुळे हे पूर्ण वॉश करायचं जे माझं प्लॅनिंग होतं ना ते होणार नाही. पण जाळ्या वगैरे काढून आपण क्लीन करून घेऊ. आणि आज पाणी पण आलेलं होतं, त्यामुळे मग पाणी भरपूर आहे. सो इथलं सगळं आवरते मी आणि त्यानंतर पुढचा व्लॉग तुम्ही पाहालच कसा काय असणार आहे आणि शेअर करेन मी, तुम्हाला निश्चितपणे आवडेल. सो स्टे ट्यून. चला खालून जावं बरं. मी चप्पल घाल. हॉटेलमध्ये जातलो. घरातलं स्वयंपाक पाणी वगैरे सगळं आवरलेलं, तर म्हटलं लगेचच कपडे धुवून घेऊ, कारण ऊन झालं ना की परत मग खूप त्रास होतो आणि सावलीसुद्धा विरळ व्हायला लागते आणि उन्हाची तीव्रता वाढायला लागली की नको नको होतं. आता हा दगड वगैरे स्वच्छ मी अगोदर साबणाने धुवून घेतला आणि त्यानंतर मग कपडे धुवायला घेते. मला कालच्या व्हिडिओला खूप साऱ्या अशा कमेंट्स आल्या की नाही का तू गेली की लगेच कामाला लागलीस का, तब्येतीची थोडी काळजी घे. सगळं बरोबर आहे, सगळं खरं आहे, पण मी इकडं म्हणजे माहेरून डिरेक्टली कोल्हापूरला तर येऊ शकत नाही. सगळ्यांच्या भेटी होणं लांबजण्यात पण गरजेच्या होत्या, त्यामुळे मी इकडे आले लांबजण्याला. आणि लांबजण्यात आल्यानंतर कसं आहे, शेवटी सासर ते सासर असतं आणि आई एरवी सगळं जरी काम करत असल्या तरी त्यांना पण कुठेतरी अपेक्षा असते की आता सून आली आहे तर मग आपण आराम घ्यावा, किंवा कुठेतरी बॅक ऑफ द माइंड असतं की आता थोडासा तरी विसावा मिळेल. आणि जर मी त्या ठिकाणी आराम करत बसले तर मग त्यांना असं वाटणार की काय ही आली आणि इथं पण हिचं दुखणं भाणं हेच आहे, किंवा हिला आराम घ्यायचं तर मग कसं असं वाटू शकतं. त्यामुळे मग मी त्या म्हणत नाहीत तसं काही, पण मलाच वैयक्तिक असं वाटतं की बाबा आपण आलो आहे तर त्यांना थोडासा विसावा पण मिळावा आणि कुठेतरी दडपण आल्यासारखं वाटतं बघा. माहेरी तसं नसतं, पण सासरी म्हणजे ॲटोमॅटिक ते दडपण आपल्यावरती येतं की नाही आपल्याला हे करायला पाहिजे, आपण जर नाही केलं तर काय म्हणतील का. आणि काही जरी नाही म्हटलं तरी पण चेहरा जरी नुसता पडला त्यांचा तरी आपल्या मनाला ते वाटतं की नाही आपण हे केलं नाही म्हणूनच हे नाराज असतील. तर या गोष्टीमुळे ॲटोमॅटिक काम करणं हे होतंच. तर कपडे वगैरे धुवून झालेत, आता जेवण करणार होतो आम्ही आणि आई जेवायला वाढून घेतात. आज जेवणामध्ये ना खूप छान मेनू आहे, श्रीच्या आवडीचा आहे. गवारीची शेंग, एक मिनिट, अशी फ्राय केलेली त्याला खूप आवडते आणि आई पण करतात असं इथं नेहमी. तेच एकदा तिथं केलंच त्याला खूप आवडलेलं, त्यामुळे नेहमी गवारी आणली का कवळ्या शेंगाची आवडते त्याला. तुरीचा आहे मुगाचा आहे. त्यासोबतच भुईमुगाच्या ओल्या शेंगा आहेत ज्या भाजल्या आहेत आणि खूप चवदार लागतात. कुणाकुणाला आवडतात कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि इथं दिसत असेल तुम्हाला तर ही शेवग्याची शेंग, ही बघितली की मला ढोराळ्याची शेंग आठवते, कारण ती खूप रुचकर आहे. आणि आता श्रीला जेवण भरवते मी, दिसत असेल, आणि त्याच्या मागे पळावं लागते. खरं गावाकडं आल्यानंतर खूप जास्त नाटकं सुरू होतात त्याचं एकदा जेवण आटोपलं की मग मला माझं एडिटिंग करायला मी मोकळी होते, म्हणून मी त्याच्या मागे लागलेली, पण तो काय ऐकतच नव्हता. मध्ये
होते. मला एवढा वेळ नाही तुझ्यासोबत टाइमपास करायला. काय मी स्टेशन काय करू तुझ्या मागं पळून पळून आई ना काय करायला? किती वाजले? आता 12:20 झालेत. काय ऊन करायला? खूप वाढलं आणि मध्ये पण बसायला नको, एवढं गरम आलं. ते कूलर आहे ना तिथं, म्हणजे तेवढ्या भागातच फक्त थंड हवा येतं, बाकी सगळे आणि सर्दी व्हायला कूलर समोर बसलं. आणि मध्ये बसलं घरात तर व्हेंटिलेशनच होत नाही. खूप ऊन आहे, त्यामुळे तर बदामाच्या सावली खाली बसले, कमेंटला रिप्लाय देत. 12:20 झाले. आता यावेळी कधी थंड असावं असं वाटतंय ना. काय असं भडभड झाल्यासारखं व्हायला. त्याला मी कमेंटला रिप्लाय देतो आणि थोड्या वेळाने भेटते तुम्हाला. A few moments later. आणि स्नॅक्स टाइम म्हणू शकतो आपण, आहे की सायंकाळ व्हायच्या थोडा अगोदरचा. तर भाऊ शेताला गेलेत आणि भाऊंसाठी आम्ही सेपरेट काढून ठेवणार आहोत. आणि लांब जाण्यातलं स्पेशल असं हे काय आहे आई? काय ह्याला काय म्हणतात? खारा. खारा खास फेमस आहे बरं का. कुठेच एवढं जास्त म्हणजे वडापाव वगैरे खात नाही, पण लांब जाण्यातलं खात. हो. श्री, आवडला वडापाव तुला लांब जाण्याचा? नाही आवडत नाही त्याला बाहेर वडापाव कधी खायला. आणि इथं आलं की मग खाते. तर चला आता आम्ही खारं खातो आणि भाऊ आल्यानंतर मग त्यांना चहा सोबत खारं देतो. थोड्या वेळाने भेटतो मग चहाच्या टायमिंगला. चला खारा कांदा. याच्यासाठी कूलर बंद केलं होतं. आवाज. आमचं खारं खाऊन झाल्यानंतर काही वेळानंतर शेतातून भाऊ आले आणि येताना शेंगा घेऊन आले. ओल्या शेंगा दिसत असेल, भुईमुगाचा वेल तुम्हाला. आणि श्रीचे लाड बघितले का आजोबाच्या मांडीवर बसून चाललेले आहेत. आई शेंगा तोडतायत आणि आज पण भाजल्या होत्या आपण. आणि आता भाऊंना खारं देते. त्यानंतर चहाचा बेत. चहा बनवलाय आणि भाऊ आले ना शेतात ना चहा होतो. नाहीतर आज इच्छा होत नाही तेवढी. वाट बघत बसायचा की नाही मागे मी इथं होते तेव्हा. परत मला असं व्हायला कोल्हापूरमध्ये तिथं सवय लागली आठवणी. वाटायचं 5 वाजता आणि सोबत तर कोण नाही. असंच होते. सवय लागली का मला ऑटोमॅटिक हा ना, काय आणि मी एकला नसतोय. असल्यावर करून पिऊ वाटत नाही. पण लय गोड खात नाही. अगं त्या दिवशी तुला दूध थोडस साखर होतं तर पिलं का विचार? एवढंच नाही तर त्या टीव्हीवाल्याला सांगितल्यावर खास त्यानं पुन्हा पिऊन बघितलं. मला तसलं घेऊन ये म्हणून सांगतो. तर चला आता इथलं थोडंसं क्लिनिंग करू आपण. पोते वगैरे तर काही काढता येणार नाही, त्यामुळे याच्या खाली पाणी जाऊ नये या हिशोबाने क्लिनिंग करायचे. मागच्या वेळी खूप डीप क्लिनिंग केली होती मी, पण त्यावेळी पावसाचा तर इथून पाऊस सुरू होतो त्यामुळे भाऊनीकडे पोते वगैरे शिफ्ट केले. आता जेवढं शक्य होतं तेवढं क्लीन करून घेऊ, जाळ्या वगैरे काढू, पटकन क्लीन. काय झालं? काही नाही बघतोय नसतं काय आतापर्यंत एवढं डिगभर बांधले, मला थोडं शूट घ्यायला मदत करा. शेवटी मी हे बघा हे घेतलं आणि आता आलेत मध्ये हो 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 करत. डोक्यावर सगळी धूळ पडू शकतो त्यामुळे ती मुलगी आहे ना मगाशी हिला प्राचीनं श्रीच्या गालावर चिकटवली. ही मुलगी होय, लय क्यूट आहे. श्री एवढा चिडला माझ्या चिकवर मुलगी कलवली. तिकडे गेला बघा, आत्ता तिथं होता. लहानपणी त्याला पायात पैंजण होतं त्याच्या, आहे की नाही? चुम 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 करत पळायचा खास का घातलं होतं तो कुठं गेलाय ते लक्षात घ्यावं. बाथरूम कडे पाणी सांडायला जायचं. सारखं बाथरूम कडे पाणी सांड खेळायला.
बघा, मला सुद्धा आराम करावा वाटतो, खूप थकवा येतो आणि नको वाटतं काहीच करायला, परंतु बऱ्याच वेळा काही गोष्टी करणं हे म्हणजे त्या वेळेची ती गरज असते आणि आईंना नाही होत एवढं डीप क्लिनिंग करणं. तुम्ही पाहू शकता जाळ्या वगैरे किती झाल्यात आणि हे ठेवून असंच बसायचं म्हटल्यानंतर मी नेक्स्ट टाईम येईपर्यंत किती जाळ्या होतील आणि त्यांना असं आदर बसून फरशी पण क्लीन नाही करता येत. त्यामुळे मग मी आल्यानंतर या सगळ्या गोष्टी करून जाते की पुढच्या वेळेस येईपर्यंत व्यवस्थित घर राहावं या हिशोबाने. कुठलं कारण म्हणायला लागले तरी? कालच्या ब्लॉगच्या कमेंट्स वाचून थोडंसं मनाला वाईट वाटलं, कारण की म्हणजे नाही का, असं कोणीच नाही आहे की ज्याला आराम नको आहे, प्रत्येकाला आराम करायला आवडतं, परंतु काही वेळा या गोष्टी करणं सुद्धा भाग असतं आणि तुम्हाला असं वाटतं की माझ्या शरीराकडे लक्षच नाही आहे, मी काळजी घ्यायला पाहिजे आणि हे सगळं तुम्ही प्रेमापोटीच बोलता याचीसुद्धा मला जाणीव आहे आणि त्यामुळेच तुम्ही तेवढा हक्काने मला रागवता. पण माझ्यासुद्धा काही अडचणी आहेत आणि मी जर बसून राहिले तर मग ते खूप वेगळं होणार की आईंना पण होत नाही, मी पण तसंच घर ठेवायचं. अगोदर तर घर आपलं कसं आहे तुम्हाला माहिती आहे आणि त्याच्यात ते स्वच्छ जर नसेल तर मग ते जास्तीचंच घाण वाटेल. यासाठी मग माझा नेहमी प्रयत्न असतो की घर नीटनेटकं असावं. ते किती भारी आहे यापेक्षा ते स्वच्छ असणं जास्त महत्त्वाचं आहे आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही. पण मी जास्त पण डीप क्लिनिंग यावेळी केली नाही, जर तुम्ही ऑब्झर्व केलं असेल तर थोडंसंच करते, पण घरात पण प्रसन्नता राहावी या हिशोबाने. आणि घर बांधण्याविषयी खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या, तर आमची ती प्रोसिजर चाललेली आहे की म्हणजे डॉक्युमेंटेशन या त्या गोष्टी क्लिअर झाल्यानंतर आपण ते करणारच आहोत. पण थोडासा धीर धरा, कारण की कुठल्याही गोष्टी असं आपल्या मनावर आणि आपल्याला वाटते तेव्हा लगेच नाही होत, काही वेळ जाऊ द्यावा लागतो आणि आर्थिक गोष्टी हा सुद्धा एक मुद्दा आहेच. तर ते सगळी जुळवाजुळव झाल्यानंतर लवकरात लवकर बांधण्याचा आमचा प्रयत्न असेलच आणि आय होप की तुम्ही सगळे तितके समजूतदार आहात की मला नेमकं काय म्हणायचं आहे हे समजून घ्याल. तर आता विंडोज वगैरे ज्या आहेत त्यासुद्धा मी क्लीन करून घेते, जेणेकरून जी धूळ किंवा जळमटं साठलेली आहेत तिथं काढून घेतलेत, पण उरली धूळ आणि घाण निघून जावी या हिशोबाने क्लीन करते. दरवाजासुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, फरशी पुसून झालेली आहे. तर हे इथं क्लिनिंग पूर्ण झालेली आहे दिसत असेल तुम्हाला. आता बाहेरच्या बाजूचा जो दरवाजा आहे तिथली पण धूळ काढून घेते, त्यासोबतच इकडे विंडो आहे तुम्हाला माहिती आहे, पण आता सध्या पोते खूप ठेवलेत त्यामुळे थोडीशी अडचण येते, कारण शेतातली पिकं वगैरे काढल्यानंतर मग धान्याचं साठवण वगैरे आतमधली रूम जिथे मी आता क्लिनिंग केली आणि हा बाहेरचा पोर्च इथे असते, त्यामुळे थोडासा पसारा वाटत असेल. तर काही वेळा म्हणजे त्याच्या आजूबाजूनेच आपल्याला क्लीन करून घ्यावं लागणार आहे की धूळ दोन्ही रूममधली पण काढून घेतली आहे, तिकडच्या रूममध्ये पण मी क्लिनिंग केलेली आहे. आणि आता स्वच्छ झाडून काढून घेऊ, कारण ज्या जाळ्या जळमटं पडलेली आहेत ती एकदा छानपैकी भरून टाकून देऊया आणि त्यानंतर मग आपण फरशी क्लीन करायला घ्यायची आहे. तर आता इथं दिसत असेल बघा तुम्हाला, मी फरशी पुसायला घेतली आणि ही पोती आहेत ना त्याच्या बाजूनी पुसून घेते. जसं मी मगाशी म्हटलं की क्लिनिंगला यामुळे थोड्याशा मर्यादा पडतात, पण मग ते काढायचं म्हटल्यानंतर पण अवघड होतं, त्यामुळे मग जसं होतं तसं मी इथलं क्लिनिंग करून घेते. आणि आजचा हा व्लॉग एवढाच असणार आहे. कसा वाटला तुम्हाला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि प्लीज कोणी गैरसमज करून घेऊ नका. या नोटवरच मी भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.